त्याच्यामुळे अशा तऱ्हेचं मी बोललेलो नसलो तर त्याचा काही प्रश्नच उद्भवत नाही. आणि उलटं असं आहे की कोणीही आज बघितलं राजकारणामध्ये सुद्धा प्रत्येक गोष्टीत राजकारण करतात. त्याच्याविरुद्ध ज्यावेळेला राणेंच्या हॉस्पिटलचे उद्घाटन होतं मी स्वतः जाहिराती दिलेल्या होत्या त्यांच्या अभिनंदनाच्या. ज्यावेळेला मी जिल्ह्यामध्ये येईल त्यावेळेला त्यांच्या हॉस्पिटलला भेट देण्याचं मान्य केलेलं होतं. त्यांचं हॉस्पिटल कशा रीतीने चांगलं चालेल आणि त्याच्या माध्यमातून जनतेला कशी चांगली सेवा मिळेल याच्यासाठी माझ्याकडून जे काही सहकार्य पाहिजे असेल मी निश्चितपणे देईन. कारण जनतेच्या हितामध्ये कुठलंही राजकारण आणणारा मुळात मी तो माझा स्वभाव नाही. निश्चितपणे त्यांचा कुठला तरी गैरसमज झालेला असावा आणि त्या गैरसमजातून ते बोललेले असावे किंवा एखाद्या वृत्तपत्रामध्ये चुकीची बातमी आली आहे म्हणून ते बोललेले असावे. परंतु त्यांनी जे काही उपक्रम चालू केलेला आहे तो लोकहिताचा असल्यामुळे त्याला पूर्वीसुद्धा शुभेच्छा दिलेल्या आहे. याच्या पुढेसुद्धा माझ्या शुभेच्छा आणि सहकार्य लाभेल आणि ते केवळ त्यांच्यासाठी नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेच्या हिताच्या दृष्टीने सर्वतोपरी माझं सहकार्य